मुंबईतल्या अंधेरी सबवेखाली पाणी साचलंय। रात्रभर पाऊस झाला त्यामुळे अंधेरी सबवे सध्या भरलाय आणि अंधेरी सबवेची वाहतूक त्यामुळे बंद ठेवण्यात आली आहे। तर पाऊस थांबल्यानंतर आता पाण्याचा निचरा सुरू झालेला आहे। तर अंधेरी सबवेतली ही काही दृश्य आहेत। खरं तर दर पावसाळ्यामध्ये हे चित्र अंधेरी सबवेमध्ये पाहायला मिळतं। सकाळी 8 वाजता अशा प्रकारे अंधेरी सबवेमध्ये हे दृश्य आहे। मुंबईतले अंधेरी सबवे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे। पाणी या ठिकाणी साचलं असल्यामुळे वाहतुकीसाठी हा मार्ग नेहमीप्रमाणे पावसाळ्यामध्ये जसं अनेकदा होतं तसा हा मार्ग बंद ठेवण्यात आलेला आहे। तर त्या पावसाचा जोर जसा कमी होईल तसतसा या पाण्याचा निचरा होणार आहे। अंधेरी सबवेमधली ही दृश्य आहेत। तर दर पावसाळ्यामध्ये असंच दृश्य अंधेरी सबवेमध्ये पाहायला मिळतं आणि अनेक ठिकाणी अशा प्रकारे जनमय झालेले रस्ते दिसतात। तर अंधेरी सबवेमधली थेट दृश्य आपण पाहतोय। सकाळी 8 वाजता कशा प्रकारे नेमकं हे सगळं दृश्य होतं ते आपल्याला पाहायला मिळतं।